Hi friends, welcome to your Saraswati Gurukul channel. Today we are going to learn Standard 7 Subject English Lesson number 2.4 Putting Together a Class Magazine Workshop. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुटिंग टुगेदर अ क्लास मॅगझिन या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. परंतु त्यापूर्वी या पाठामध्ये आपल्याला काही प्रोजेक्ट दिलेले आहेत, काही ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत, त्या आपण सुरुवातीला बघून घेऊ आणि त्यानंतर आपण वर्कशॉपला सुरुवात करू. तर या ठिकाणी मला एक गोष्ट सांगायची आहे की आपल्या चॅनलवरती सर्व विषयांचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि त्या व्हिडिओची लिंक प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटपर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तर चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी आपण प्रोजेक्ट जो दिलेला आहे तो काही घेतलेला नाही, परंतु त्यापुढे आपल्याला जर एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे ती बघूयात. तारा अँड फ्रेंड्स आर बिझी producing their class magazine. Many children have sent their contribution to the magazine. Others have helped to write it in a beautiful hand and decorate it with colors, photos, pictures and designs. They want to display it on the classroom walls in the form of a collage. That is why they have cut out pieces of the article. They will arrange them on colored paper with appropriate illustration, but sadly the pieces have all got mixed up. Can you help Tara to sort out the pieces? आता या ठिकाणी तारा, पॅडी, म्याव हे सर्व मंडळी किंवा हे सर्व फ्रेंड्स आपण इयत्ता 6वी पासून आपल्या इंग्रजीच्या पाठामध्ये बघितलेले आहेत आणि ताराला आपल्याला हेल्प करायचे आहे. कशासाठी? आता तारा आणि तिचे काही मित्र त्यांच्या वर्गाचं मासिक काढण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ते त्यांनी मासिक काढायचं ठरवलेलं आहे. तर मग बऱ्याच मुलांनी लेखन केलेलं आहे, काही लेख लिहिलेले आहेत, फोटोज आहेत, चित्र आहेत. तर ह्या सर्व गोष्टी पाठवलेल्या आहेत. मग आता ह्या सर्व गोष्टी त्यांना काय करायचं? कोलाज. आता आपण बऱ्याच वेळेस फोटो कोलाज करतो. अनेक 4-5 फोटो घेऊन त्याचा एक फोटो करतो. मग ते फोटो कुठे अरेंज करायचे, काय करायचे हा आपण बघत असतो. तशा प्रकारचं कोलाज ह्यांना भिंतीवर लावण्यासाठी करायचं आहे. परंतु आता एक प्रॉब्लेम झालाय. आता हे सर्व गोष्टी सर्व मुलांनी मिळवलेल्या आहेत किंवा जमवलेल्या आहेत, ते एकमेकात मिक्स झालेल्या आहेत. आता ह्या सर्व सेपरेट करायच्या आहेत आणि त्यानंतर त्यांना त्या अरेंज करायच्या आहेत. हे जे साहित्याचे तुकडे एकमेकात मिसळलेले आहेत ते आपल्याला काय करायचंय? त्या साहित्य प्रकारानुसार योग्य क्रमाने लावायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे लाफ्टर इन द क्लासरूम, ॲडवाइस फॉर फ्रेंड्स इन नीड, क्राफ्ट कॉर्नर आणि माउथ वॉटरिंग रेसिपीज फॉर हंग्री किड्स. असे 4 भाग त्यांनी दिलेले आहेत आणि त्यानुसार ते कोलाज आपल्याला त्या त्या शीर्षकाखाली व्यवस्थित लावायचे आहेत. तर चला तर मग बघूया. आता फर्स्ट आहे लाफ्टर इन द क्लासरूम. त्यामध्ये जय स्टडीज मॅथ 1 आणि जय स्टडीज मॅथ 2 असं शीर्षक या ठिकाणी दिलेलं आहे. ते शोधून आपण सुरुवातीला या लाफ्टर इन द क्लासरूमच्या खाली लिहिणार आहोत. मग जय स्टडीज मॅथ 1 यामध्ये काय दिले? टीचर जय, व्हाय आर यू डुईंग युअर मॅथ मल्टिप्लिकेशन ऑन द फ्लोर? त्यानंतर जय काय म्हणतो? यू टोल्ड मी टू डू इट विदाउट युजिंग द टेबल्स. तर हे काय राहील? जय स्टडीज मॅथ 1. आता या ठिकाणी थोडासा जागेचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे अक्षरं थोडी छोटी काढलेली आहेत. तर ते व्यवस्थित तुम्ही समजून घ्या. आता जय स्टडीज मॅथ 2 या खाली आपल्याला काय देता येईल ते बघूया. टीचर जय, हाऊ मेनी फीट आर देअर इन अ यार्ड? त्यावरती जय काय म्हणतो? दॅट डिपेंड्स ऑन हाऊ मेनी पीपल आर स्टँडिंग देअर इन द यार्ड. तर हा काय झाला? लाफ्टर इन द क्लासरूम. आता जय असं म्हटल्यानंतर क्लासमध्ये सगळे हसायला लागले, कारण फीट याचा अर्थ टीचरनी वेगळ्या अर्थाने विचारलेला आहे आणि जयने तो अर्थ चुकीचा घेतलेला आहे. म्हणून या ठिकाणी वर्गात सर्वजण हसत आहेत. तर हा झाला आपला पहिलं कोलाज आपण जे व्यवस्थित केलेलं आहे, जे त्या शीर्षकानुसार मांडलेलं आहे ते.
सेकंड आहे ॲडवाइस फॉर फ्रेंड्स इन नीड. तर या खाली आहे फर्स्ट ऑन लूजिंग फ्रेंडशिप आणि सेकंड आहे गेटिंग सो मच होमवर्क. म्हणजे तुम्हाला गरजेच्या वेळेस मित्रांची मदत लागते. मग ते पहिला काय आहे ऑन लूजिंग फ्रेंडशिप, म्हणजे जेव्हा तुम्हाला भीती वाटत असते की आपली फ्रेंडशिप तुटणार आहे, आपला मित्र आपल्यापासून दूर जाईल, त्यावेळेस आपल्या गरजेच्या वेळी आपण मित्रांचा सल्ला कसा घेतो तर ते या ठिकाणी लिहायचं आहे. तर बघूया. माय बेस्ट फ्रेंड अँड आय आर नो लॉंगर फ्रेंड्स अँड आय लॉस्ट अनदर फ्रेंडशिप अ फ्यू मंथ्स ॲगो. आय डोंट वॉन्ट टू लूज मोर फ्रेंडशिप्स. नीडी फ्रेंड. आता सेकंड काय आहे गेटिंग सो मच होमवर्क. आय हॅव बीन गेटिंग सो मच होमवर्क दॅट आय बिअरली हॅव टाइम टू प्ले. व्हॉट शुड आय डू. नीडी स्टुडंट. तर अशा प्रकारचा आहे. आता याचा पुढचा भाग बघूयात. ऑन लूजिंग फ्रेंडशिपचा राहिलेला भाग आहे. टॉक टू युअर फ्रेंड्स अबाउट व्हॉट यू फील. युअर पॅरेंट्स नो यू वेल अँड आर ऑल्सो लाईकली टू नो युअर फ्रेंड्स. दे मे टेल यू व्हॉट यू शुड डू. दीदी. आणि गेटिंग सो मच होमवर्कचा उर्वरित भाग बघूयात. To give yourself the most time to play, it's important to use your time wisely. If you are given time to do your homework during school hours, try your best to finish it as much as you can. या ठिकाणी ही दीदी. तर याचे हे करेक्ट पार्ट कोलाजसाठी आपण या ठिकाणी दिलेले आहेत. थर्ड आहे क्राफ्ट कॉर्नर. तर क्राफ्ट कॉर्नरमध्ये पेपर पेंग्विन बनवायचा आहे. मग त्याचे बरोबर क्रम किंवा ते जे काही त्याची कृती दिलेली आहे त्याचा योग्य क्रम आपल्याला लावायचा आहे. फर्स्ट आहे कट आउट अ हेड अँड बॉडी शेप अँड 2 विंग्स फ्रॉम ब्लॅक क्राफ्ट पेपर. सेकंड आहे कट आउट अ बीक, अ हॅट, a bow tie and feet from different colored craft paper. Paste the different parts together on card paper. Fourth आहे draw a proper background to show the sky and the ice. Fifth आहे decorate it with colored paper, markers and stickers. आता फोर्थ आहे माउथ वॉटरिंग रेसिपीज फॉर हंग्री किड्स. आता या ठिकाणी आपल्याला 2 रेसिपीज दिलेल्या आहेत. एक ग्रीन चटणीची रेसिपी आहे आणि एक फ्रूट चाटची. तर ग्रीन चटणीच्या रेसिपीमध्ये आपण लिहिणार आहोत फर्स्ट इन्ग्रेडियंट्स. अ मीडियम पीस ऑफ कोकोनट, 2 ग्रीन चिलीज, कोरिएंडर लीव्स, साल्ट टू टेस्ट अँड हाफ स्पूनफुल ऑफ शुगर. आता ही झाली ग्रीन चटणीचे इन्ग्रेडियंट्स. आता फ्रूट चाटचे इन्ग्रेडियंट्स बघू. 1 बिग गावा, 1 piece of papaya, 1 apple, 1 big slice of pineapple, sweet lemon segment, lemon juice, 1 teaspoon, 1 tablespoon of pomegranate seeds, चाट मसाला, salt to taste. तर अशा प्रकारचे हे इन्ग्रेडियंट्स असणार आहेत. आता ग्रीन चटणीचे मेथड बघूया. फर्स्ट वॉश द चिलीज अँड कोरिएंडर लीव्स. सेकंड कट द कोकोनट इंटू पीसेस अँड थर्ड ॲड साल्ट अँड शुगर. ग्रीन चटणीची ही झाली मेथड. आता फ्रूट चाटची मेथड बघूयात. फर्स्ट वॉश द गावा अँड कट इंटू बिग पीसेस. सेकंड
Put all the ingredients in a glass bowl. Third, sprinkle chaat masala and mix the ingredients well. तर आता या ठिकाणी फ्रूट चाट तर आपला एवढ्या मेथडमध्ये तयार होईल. आता ग्रीन चटणीचा आपण अजून एक स्टेप राहिलेली आहे जी आपल्याला या ग्रीन चटणीच्या खाली लिहायची आहे. मग ती कोणती आहे ते बघूयात. Put all the ingredients together and grind them in a mixer or on the grinding stone. तर अशा प्रकारे ग्रीन चटणी आणि फ्रूट चाटची रेसिपीची जी काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, जी तुकड्यांमध्ये होती ती आपण इथं कोलाज करून लावलेली आहे किंवा त्या पार्टमध्ये ती व्यवस्थित बसवलेली आहे. आलं लक्षात? तर आता ही एक ॲक्टिव्हिटी पूर्ण केलेली आहे. आता जो या पाठाखाली वर्कशॉप दिलेला आहे, जी प्रश्न दिलेले आहेत त्यांची उत्तरे बघूयात. The first आहे write to a friend, cousin or relative about a problem that you have to face. Ask for his or her advice. आता या ठिकाणी काय आहे, जर तुम्हाला एखाद्या गोष्टीला किंवा प्रॉब्लेम्सला समोर जावं लागत असेल तर त्या प्रॉब्लेमविषयी किंवा त्या समस्येविषयी तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला किंवा चुलत भाऊ असेल, बहीण असेल किंवा इतर काही नातेवाईक असतील तर त्यांना पत्र लिहायचंय आणि त्याचा किंवा तिचा तुम्हाला सल्ला घ्यायचा आहे किंवा ॲडवाईस घ्यायची आहे. तर बघूयात. फर्स्ट आपल्याला लिहायचं आहे. या ठिकाणी ते मिस झालेलं आहे. आता तुम्ही ज्या व्यक्तीला पत्र लिहित आहात त्याचं नाव लिहायचं आहे. तर या ठिकाणी आपण मुलीला पत्र लिहितोय, तिचं नाव आहे राधिका. मग सुरुवातीला एकदम वरच्या भागात उजव्या कोपऱ्यात डिअर राधिका क्वामा आणि नंतर आपण पत्राला सुरुवात करूया. I am facing a problem in our school. Our English teacher insists that all of us speak and converse in English in the class. Though I make up my mind, I become nervous and cannot speak in English with my friends. I have enough knowledge of English, but I feel confused while talking. Dear Radhika, please help me to come out of this problem. Advise me how to speak English fluently without fear. तर आता हा सल्ला तुम्ही तुमच्या मैत्रिणीला किंवा चुलत भावाला, चुलत बहिणीला अशा प्रकारे विचारू शकता. आता या ठिकाणी हा सल्ला मी राधिकाला विचारलेला आहे. तर असं हे पत्र राहील. तर सेकंड ॲक्टिव्हिटी आहे प्रिटी पेपर बर्ड. यामध्ये फर्स्ट आहे लुक ॲट द पिक्चर्स गिवन बिलो. राईट द इन्स्ट्रक्शन फॉर मेकिंग दिस प्रिटी पेपर बर्ड युजिंग द क्ल्यूज गिवन विथ द पिक्चर्स. आता या ठिकाणी आपल्याला एक चित्र दिलेलं आहे. त्या चित्रांसोबत आपल्याला दिलेल्या शब्दाचा उपयोग करायचा आहे आणि सुंदर कागदाचा पक्षी तयार करायच्या सूचना लिहायच्या आहेत. तर या ठिकाणी आपल्याला फिल इन द ब्लँक्स जशा प्रकारचं असतं तसं दिलेलं आहे. एक शब्द दिलेला आहे पुढचा किंवा त्याच्या आधीचा आपल्याला भरायचा आहे. फर्स्ट काय आहे टेक अ पेपर. सेकंड आहे आता यावरती काय दिलेलं आहे सर्कल दिसत आहे म्हणून ड्रॉ अ सर्कल. चित्रात जसं दिलेलं आहे तशा प्रकारे फक्त लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. जे आपण लिहिलेलं आहे ते त्या चित्राला मॅच होईल अशा प्रकारे. थर्ड आहे आता या ठिकाणी हा सर्कल सीझरच्या मदतीने कट केलेला दिसत आहे म्हणून कट आउट द सर्कल आणि फोल्ड द राऊंड पेपर. अशा प्रकारचे हे इन्स्ट्रक्शन येतील. आता त्यानंतरचं चित्र आहे कट इट अलॉंग द सेंटर आणि त्यानंतरच्या चित्राला येईल टेक वन पार्ट. त्यानंतर येईल फोल्ड इन द डायरेक्शन ऑफ द ॲरो.
आणि त्यानंतर फोल्ड अगेन ॲज शोन. त्यानंतर येईल कट ॲज शोन. त्यानंतर फोल्ड अपवर्ड. नाउ फॉर्म अ बिग. आणि लास्ट राहील युअर बर्ड इज रेडी. तर अशा प्रकारचे हे आपण इन्स्ट्रक्शन ह्या चित्रांना दिलेले आहेत. आता यातलाच दुसरा प्रश्न काय आहे तो बघूया. राईट इन्स्ट्रक्शन फॉर मेकिंग अ पेपर आर्टिकल ऑफ युअर चॉईस. फॉर एक्झाम्पल अ पिन व्हील or a boat or a mask. You may find some of the words, phrases given here useful. Fold, turn, join, crease, upward, downward, upside down, right side up, middle sides, corners, half squares, etc. तर आता ज्या प्रकारे आपण चित्राला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि एक कागदाचा पक्षी बनवलेला आहे, तशाच प्रकारचा आपल्याला कागदाची एखादी वस्तू बनवायची आहे आणि त्याला इन्स्ट्रक्शन द्यायचे आहेत. तर खाली काही आपल्याला शब्द दिलेले आहेत ज्याच्या मदतीने आपण ते इन्स्ट्रक्शन लिहू शकतो. तर अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आता या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीची कोणतीही कागदाची वस्तू किंवा कागदापासून तयार होणारे पक्षी, प्राणी किंवा फूल की काहीही घेऊ शकता आणि तशा प्रकारे त्याला इन्स्ट्रक्शन द्यायचे आहेत. तर आपण या ठिकाणी पेपर एरोप्लेन घेतलेला आहे. तर त्यामुळे त्याचं इन्स्ट्रक्शन आणि त्याचे चित्र बघून घेऊयात. तर फर्स्ट आहे फोल्ड पेपर इन हाफ लॉंग वेज. सेकंड आहे फोल्ड इन कॉर्नर्स. थर्ड आहे फोल्ड बेंड कॉर्नर्स इनटू सेंटर. त्यानंतर आहे फोल्ड इन हाफ. पुढे आहे फोल्ड विंग्स डाऊनवर्ड्स. गो फ्लाय. जे आपल्या या ठिकाणी पेपर एरोप्लेन रेडी आहे उडण्यासाठी. तर अशा प्रकारचे छोटे छोटे इन्स्ट्रक्शन आणि छोट्या आकृत्या जरी काढल्या तरीही चालतील. या ठिकाणी फक्त एरोप्लेनचंच घ्यावा असं नाही, तुम्ही पेपर बोट घेऊ शकता, पेपर फ्लावर घेऊ शकता, त्यानंतर पेपर कॅमेरा, अशा कोणत्याही वस्तू ज्या तुम्हाला येतील आणि योग्य वाटतील त्या तुम्ही घेऊ शकता. आता आपण ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे, वर्कशॉप घेतलेला आहे. आता लँग्वेज स्टडीमध्ये काय दिलेलं आहे ते बघूयात. यामध्ये फर्स्ट आहे यू हॅव सीन लास्ट इयर दॅट देअर आर 4 टाइप्स ऑफ सेंटेन्सेस. स्टेटमेंट, क्वेश्चन्स, कमांड्स अँड एक्सक्लेमेशन. Some sentences contain negative words like not, no, never and have a negative meaning. आता फर्स्ट काय दिले बघूया यात. Can you turn the following command and or orders into negative ones? Example, put all the ingredients together. तर त्याचा निगेटिव्ह कसं होईल? Don't put all the ingredients together. आता आपण मागच्या वर्षी 4 प्रकारचे वाक्य बघितलेले आहेत. विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थक वाक्य, आज्ञार्थी वाक्य आणि उद्गारवाचक वाक्य. तर असे 4 प्रकार आहेत. मग आता काही वाक्यात आपण नो, नेवर, नॉट असे शब्द वापरून नकारार्थी वाक्य बनवत असतो. तर या ठिकाणी एक एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे. तर होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्य आपण केलेलं आहे. तर तशा प्रकारचे अजून आपल्याला वाक्य बनवायचे आहेत. आता खाली काय दिले आहे ते आधी बघूया. कॅन यू टर्न द फॉलोइंग कमांड्स ऑर ऑर्डर्स इनटू निगेटिव्ह वन्स. आता आत्ताच ते वाक्य सांगितल्याप्रमाणे पुट ऑल द इन्ग्रेडियंट्स टुगेदर हे होकारार्थी वाक्य आहे. तर त्याचं नकारार्थी बनवायचं. डोंट पुट ऑल द इन्ग्रेडियंट्स टुगेदर. या ठिकाणी फक्त डोंट हा किंवा डू नॉट हा शब्द वापरलेला आहे. तर तसे खालचे वाक्य पण बनवायचे आहेत. फर्स्ट आहे फोल्ड द पेपर इन हाफ अगेन. तर नेगेटिव्ह कसं होईल? डोंट किंवा डू नॉट फोल्ड द पेपर इन हाफ अगेन. सेकंड आहे वॉश द गावा.
याचं नकारार्थी काय होईल? डोंट वॉश द गावा. थर्ड आहे मिक्स द इन्ग्रेडियंट्स. तर हे होकारार्थी वाक्य आहे. तर याचं नकारार्थी वाक्य कसं करता येईल? डू नॉट किंवा डोंट मिक्स द इन्ग्रेडियंट्स. फोर्थ आहे ग्राइंड देम इन अ मिक्सर. याचं निगेटिव्ह कसं होईल? डोंट ग्राइंड देम इन अ मिक्सर. आता पुढचा काय प्रश्न आहे ते बघूया. कॅन यू टर्न द फॉलोइंग निगेटिव्ह स्टेटमेंट्स इनटू पॉझिटिव्ह म्हणजेच अफर्मेटिव्ह वन्स. एक्झाम्पल, आय कॅन नॉट अंडरस्टँड. आता या ठिकाणी नकारार्थी वाक्याला तुम्हाला होकारार्थी वाक्य बनवायचं आहे. तर या ठिकाणी एक एक्झाम्पल दिलेलं आहे, आय कॅन नॉट अंडरस्टँड. तर त्याचं पॉझिटिव्ह किंवा होकारार्थी वाक्य आय कॅन अंडरस्टँड. पण या ठिकाणी आपल्याला या वाक्याचा अर्थ पूर्णतः वेगळा मिळेल किंवा अर्थ बदललेला दिसून येईल. तर ही काही वाक्य आहेत जी आपल्याला नकारार्थीची होकारार्थी बनवायची आहेत. फर्स्ट आहे आय डू नॉट लाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर. त्याचा अफर्मेटिव्ह किंवा होकारार्थी कसं करता येईल? आय लाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर. परंतु या वाक्याचं मिनिंग बदलतं किंवा त्या वाक्याचा अर्थ आपल्याला बदललेला दिसून येतो. सेकंड आहे द ऑदर डिड नॉट नो व्हॉट टू डू. यूज न्यू. आता नोचं या ठिकाणी न्यू आपल्याला करायचं आहे. तर याचा अफर्मेटिव्ह कसं होईल? द ऑदर न्यू व्हॉट टू डू. थर्ड आहे ट्रॅव्हलिंग फ्रॉम चायना टू इंडिया वॉज नॉट अन इझी टास्क. तर याचं अफर्मेटिव्ह सेंटेन्स कसं होईल? ट्रॅव्हलिंग फ्रॉम चायना टू इंडिया वॉज अन इझी टास्क. फोर्थ आहे इट मेड नो डिफरन्स टू यूज. यूज अ डिफरन्स हा शब्द वापरून आपल्याला या वाक्याचा नकारार्थी करायचा आहे. अफर्मेटिव्ह, इट मेड डिफरन्स टू अस. फिफ्थ आहे नेवर ट्रस्ट अ फ्रेंड हू डिझर्ट्स यू ॲट अ पिंच. तर त्याचा अफर्मेटिव्ह कसं होईल? ट्रस्ट अ फ्रेंड हू डिझर्ट्स यू ॲट अ पिंच. त्यानंतर आता पुढचा प्रश्न काय आहे ते बघूया. कॅन यू मेक द स्टेटमेंट्स पॉझिटिव्ह विदाउट चेंजिंग द मीनिंग? व्हॉट डू यू हॅव टू डू? कॅन ऑल द अबोव सेंटेन्सेस बी rewritten in this way? Discuss. Write down any two sentences you could rewrite विदाउट चेंजिंग द मिनिंग. आतापर्यंत आपण जे वरती वाक्य बघितलेले आहे तर त्याचा अर्थ पूर्णतः बदलतो, परंतु आपल्याला अर्थ न बदलू देता या वाक्याचं होकारार्थी वाक्य करायचं आहे. तर यापैकी आता जे वरती 5 वाक्य बघितलेले आहेत त्यापैकी कुठलीही 2 वाक्य घ्यायची आहेत आणि त्याचं होकारार्थी, नकारार्थी वाक्याचं होकारार्थी असं करायचं आहे. तेही त्याचं मीनिंग किंवा त्याचा अर्थ न बदलता हे आपल्याला चेंजेस करायचे आहेत. तर मग चला तर मग बघूया. फर्स्ट आहे आय डू नॉट लाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर. आता याचा अफर्मेटिव्ह विदाउट चेंजिंग द मिनिंग कसं होईल? आय डिसलाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर. आता लाईकचं आपण डिसलाईक केले तेव्हा या ठिकाणी नो, नेवर असे शब्दही वापरलेले नाहीत, परंतु या ठिकाणी अपोजिट शब्दांचा साठा आपल्याकडे भरपूर असेल तर अशा वेळेस हा शब्द साठा उपयोगी पडतो. सेकंड आहे द ऑदर डिड नॉट नो व्हॉट टू डू. यूज न्यू. तर मग अफर्मेटिव्ह विदाउट चेंजिंग मिनिंग कसं होईल? द ऑदर वेअर अनवेअर ॲज फॉर व्हॉट टू डू. थर्ड आहे ट्रॅव्हलिंग फ्रॉम चायना टू इंडिया वॉज नॉट अन इझी टास्क. तर याचं अफर्मेटिव्ह विदाउट चेंजिंग मिनिंग कसं होईल? ट्रॅव्हलिंग फ्रॉम चायना टू इंडिया वॉज अ डिफिकल्ट टास्क. इझीचा अपोजिट काय येईल? डिफिकल्ट.
तर असे अपोजिट शब्द वापरून आपल्याला हे प्रश्नांची उत्तरे शोधता येतील किंवा ह्या वाक्यांमध्ये चेंजेस करता येतील. आलं लक्षात? आता आपला ॲक्टिव्हिटी, पाठात आलेली जी काही ॲक्टिव्हिटी ती झालेली आहे. त्यानंतर वर्कशॉप झालेला आहे, लँग्वेज स्किल झालेला आहे. आता या पाठाच्या खाली जे 2 मिनिट्स वर्क दिलेलं आहे, 2 मिनिट्स ऑफ ओरल वर्क, ते बघणार आहोत. तर फर्स्ट आहे 2 मिनिट्स ऑफ ओरल वर्क. थिंक ऑफ ॲज मेनी कमांड्स ॲज पॉसिबल विदिन 2 मिनिट्स दॅट बिगिन विथ द फॉलोविंग वर्ब्स. जसं क्रॉस, हेल्प, वॉश, स्टडी अँड टेक. म्हणजे आता हे काही जी क्रियापद दिलेली आहेत, तर या क्रियापदांनी सुरू होणारी जेवढी जास्तीत जास्त शक्य होतील तेवढी आज्ञार्थी वाक्य आपल्याला 2 मिनिटात सांगायचे आहे. फर्स्ट आहे क्रॉस द रोड केअरफुली. सेकंड आहे हेल्प द पुअर पीपल. थर्ड आहे वॉश युअर हँड्स क्लीनली आफ्टर एव्हरी मील. 4 आहे स्टडी रेग्युलरली. अँड 5th आहे टेक केअर ऑफ युअर हेल्थ. आता हे 2 मिनिटामध्ये जेवढे जास्तीत जास्त होतील तेवढे वाक्य तुम्हाला लिहायचे आहेत. उदाहरणासाठी या ठिकाणी फक्त 5 वाक्य दिलेली आहेत. त्यानंतरचं 2 मिनिट्स ऑफ ओरल वर्क काय आहे? थिंक ऑफ ॲज मेनी निगेटिव्ह वर्ड्स ॲज पॉसिबल विदिन 2 मिनिट्स. एक्झाम्पल नो, वन. तर जेवढे जास्तीत जास्त शक्य होतील तेवढे नकारार्थी शब्द 2 मिनिटात सांगायचे आहेत. जसं नो, नॉट, नोबडी, नोवेअर, नथिंग, नन, नेवर, नायदर नॉर, नॉट ओनली बट ऑल्सो, नो मोर, नॉन स्टॉप, नॉन स्टिक. तर अशा प्रकारची नो किंवा नेवर अशा नकारार्थी अर्थाची ही शब्द आपल्याला सांगता येतील. आलं लक्षात? आय होप तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. फर्स्ट सेमिस्टर म्हणजे प्रथम सत्राची सर्व व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. सर्व विषयांचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्या विषयाच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. तर त्यावरती क्लिक केलं तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स नेहमी चेक करत जा. त्यामध्ये तुमच्या कामाच्याच गोष्टी दिलेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.